माननीय पोलीस अधीक्षक श्री निखिल पिंगळे साहेब यांच्या संकल्पनेतून लातूर शहरामध्ये जशी चार्ली ही सिस्टीम चालू आहे, म्हणजे प्रत्येक व्हेकल म्हणजे मोटरसायकलवर 2 कर्मचारी असतात, त्यांच्याकडे वॉकी टॉकी आणि एक MDT डिव्हाइस म्हणून देण्यात आलेले आहे। त्याच धर्तीवर उदगीर शहरात राऊंड द क्लॉक म्हणजे 24 तास 2-2 जोड्या दिवसा आणि रात्री पोलीस कर्मचारी हे गस्त घालतील। त्यांना त्यांचा जो भाग आहे तो वाटून देण्यात आलेला आहे। जे काही कॉल येतील म्हणजे जिथे कुठे काही गुन्हा झालेला आहे किंवा काही तक्रार आलेली आहे तर त्या ठिकाणी ते तत्काळ भेट देतील। त्याकरता 112 हे जे MDT डिव्हाइस दिलेले आहेत ते त्यांच्याकडे दिलेले आहेत आणि याद्वारे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्व या सुविधेचा लाभ घ्यावा। 112ला कॉल केला तर तत्काळ आपल्याला पोलीस मदत ही मिळू शकते। त्याची सुरुवात आजपासून करण्यात आलेली आहे। दिवसा 4 कर्मचारी आणि रात्री 4 कर्मचारी हे कार्यरत असणार आहेत।